आमचा चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवा. टुडे वी आर स्टडिंग अबाउट द लेसन नंबर सेकंड चॅप्टर सेकंड इन 12th सायन्स बायोलॉजी रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर ॲनिमल्स. इन प्रिवियस लेसन्स वी ऑलरेडी स्टडी अबाउट द रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर प्लांट्स रिप्रोडक्शन इन प्लांट्स. देन इन सेकंड चॅप्टर वी स्टडी अबाउट द रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर ॲनिमल्स. रिप्रोडक्शन रिप्रोडक्शन इज ए लाईफ प्रोसेस नेसेसरी लाईफ प्रोसेस टू कंटिन्युटी ऑफ द लाईफ. देन the definition of the reproduction is defined as the biological process of formation of new life. Reproduction is a biological process of formation of new life from pre-existing similar life. It is a biological process in which continuity of the species, formation of new species from pre-existing similar life. Then again we are already study about the types of the reproduction. There are two main types of reproduction, sexual reproduction and asexual reproduction. Asexual reproduction in human being or in animals, there is also asexual reproduction and sexual reproduction. Asexual reproduction takes place in lower animals and sexual reproduction happens in the higher animals. First study about the asexual reproduction in lower animals. Asexual reproduction, like that of plants, asexual reproduction, in this reproduction, asexual reproduction, in cell division, mitosis, only mitosis cell type of cell division happens. Then only one parent is involved in asexual reproduction. There is no formation of gametes and fusion of the gametes in asexual reproduction. Only one parent is involved. Therefore, there is no fusion of the male gamete and female gamete. It is called as asexual reproduction. It is already study about the asexual reproduction. In asexual reproduction, the progeny developed is similar to that of the parents. Therefore, it is called as clones. The parents, that parents and the daughter similar. Therefore, it is called as clones. There are two types of asexual reproduction in animals. First one is gimule formation, asexual reproduction. Asexual reproduction types. First one is gimule formation. Gimule formation. For example, in sponges. Many types of sponges living in the ponds, river water. These sponges reproduce with the help of asexual reproduction during unfavorable condition. These sponges produces gimules. Gimules means mass of cell and there is a outer thick covering. This structure is in this many cell, mass of cell. These are called as gimules. An outer covering. Outer coating is forming during unfavorable condition. Means jala unfavorable condition aste tyala panyamadhe asnare je sponges astat te kay kartat tar aplya body cha bhavti ek thick covering tayar karat astat ani aat madhe he cells astat. Jala favorable condition yete tyala ha jo outer covering ahe to break hoto ani tyacha pratyek cell pasun sponges tayar hotat. Hi asexual reproduction chi ek method ahe. आणि यालाच आपण काय म्हणतो तर ग्युम्युल फॉर्मेशन इन स्पॉन्जेस. फॉर एक्झाम्पल स्पॉन्जेस. देन सेकंड मेथड इज बडिंग. सेकंड मेथड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इज बडिंग. बडिंग आणि याच्यासाठी एक्झाम्पल आहे हायड्रा. तुम्ही याच्या आधी सुद्धा शिकलेला आहात. बघा हायड्रा हे ॲनिमल्समध्ये असेक्शुअल रिप्रोडक्शन होतो. हायड्रा याची बॉडी आपल्याला माहित आहे. तर याच्यामध्ये या हायड्रामध्ये फेवरेबल कंडिशनला आपल्याला एक छोटासा बड येतो आणि हा बड हा बेसच्या साईडला असतो. हा बड वाढत वाढत जाणार आहे. त्याची पूर्ण ग्रोथ झाल्यानंतर हा काय होतो तर पेरेंट्सपासून
डिटॅच होतो आणि त्याच्यापासून नवीन हायड्रा हा तयार होत असतो. तर हे सुद्धा असेक्शुअल मोड आहे रिप्रोडक्शनचं आणि ह्याला एक्झाम्पल सांगितलेलं आहे हायड्रा. देन ह्याच्यामध्ये आपल्याला बघा असेक्शुअल रिप्रोडक्शन ह्याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचे दोन टाईप्स सांगितलेले आहेत, गिम्युल फॉर्मेशन फॉर एक्झाम्पल स्पॉन्जेस आणि दुसरं आहे ते बडिंग फॉर एक्झाम्पल हायड्रा. त्याच्यानंतर आणखी एक असेक्शुअल रिप्रोडक्शनची मेथड आहे, त्याला म्हटलेलं आहे रीजनरेशन. रीजनरेशन फॉर एक्झाम्पल ह्याच्यामध्ये प्लॅनारिया हे एक एक्झाम्पल येतं. प्लॅनारिया ह्या ॲनिमलमध्ये बघा ॲक्सिडेंटली ह्याची बॉडी जर ब्रेक झाली, ह्याचे पीसेस जर झाले, तर एव्हरी पीस प्रोड्युसेस न्यू इंडिव्हिज्युअल. प्रत्येक पीसपासून नवीन इंडिव्हिज्युअल हा तयार होत असतो. ह्याला आपण काय म्हणत असतो तर रीजनरेशन. म्हणजे प्रत्येक पीस हा काय करतो तर आपली पूर्ण होल बॉडी रीजनरेट करत असतो आणि प्रत्येक पीसपासून नवीन बॉडी ही तयार होते. म्हणजे प्रत्येक बॉडीपासून नवीन इंडिव्हिज्युअल, जेवढे पीसेस असतील तेवढे इंडिव्हिज्युअल हे तयार होत असतात. तर ह्याला आपण असेक्शुअलस रिप्रोडक्शनमध्ये इन्क्लूड केलेलं आहे आणि याचा टाईप जो आहे त्याला रीजनरेशन असं म्हणतो आपण. ह्या पद्धतीनं जे लोअर ऑर्गॅनिझम्स असतात, लोअर ऑर्गॅनिझम लोअर ॲनिमल्स जे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला ह्या पद्धतीनं असेक्शुअल रिप्रोडक्शन हे बघायला मिळत असतं. त्याच्यानंतर आपण बघणार आहे सेक्शुअल रिप्रोडक्शन इन ॲनिमल्स. सेक्शुअल रिप्रोडक्शन तर ह्याच्यामध्ये बघा सेक्शुअल रिप्रोडक्शन हे असेक्शुअलच्या विरुद्ध असणार आहे. इट इज अ प्रोसेस विच इन्व्हॉल्व द प्रोडक्शन ऑफ द ऑफस्प्रिंग्स बाय द फॉर्मेशन ऑफ फ्युजन ऑफ द गॅमेट. फ्युजन ऑफ द गॅमेट्स म्हटल्यानंतर इथं मेल गॅमेट असणार आहे, फिमेल गॅमेट असणार आहे. हा असणार आहे तो मेल गॅमेट, इकडचा असणार आहे तो फिमेल गॅमेट. मेल गॅमेट फिमेल गॅमेट दोन्ही फ्यूज होतात आणि त्याच्यापासून हा झायगोट तयार होत असतो आणि हे या पद्धतीनं झालेलं रिप्रोडक्शन जे आहे त्याला आपण सेक्शुअल रिप्रोडक्शन म्हणत असतो. ह्याच्यामध्ये दोन गॅमेट्स असतात, ह्याच्यामध्ये मेल आणि फिमेल गॅमेट हे दोन्ही आहेत, म्हणून ह्यालाच आणखी एक नाव दिलेलं आहे एम्फीमायक्सिस असं म्हटलेलं आहे. इन ॲनिमल्स गॅमेट फॉर्मेशन प्रायमरली इन्व्हॉल्व्स मेओसिस. असेक्शुअल रिप्रोडक्शन जे आहे त्याच्यामध्ये मेओसिस घडत नाही, मात्र सेक्शुअल रिप्रोडक्शन जे आहे त्याच्यामध्ये मेओसिस, सेल डिव्हिजनची जी मेथड आहे मेओसिस ह्या पद्धतीनं हे डिव्हिजन घडत असणार आहे. सेक्शुअल रिप्रोडक्शन इन ॲनिमल शो टू मेन फेजेस. कुठल्याही ॲनिमल्समध्ये ज्याच्यामध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन घडत असतं त्याच्या लाईफमध्ये आपल्याला दोन फेजेस दिसत असतात. पहिली फेज म्हणजे स्टार्ट फ्रॉम द बर्थ, त्याचा जन्म झाल्यापासून बिफोर द मॅच्युरिटी, मॅच्युरिटी येण्याच्या अगोदरपर्यंतची जी फेज आहे त्या फेजला आपण म्हणतो ज्युव्हेनाइल फेज. पुढचा पॉईंट आपण बघणार आहे सेक्शुअल रिप्रोडक्शन इन ॲनिमल्स. सेक्शुअल रिप्रोडक्शन ह्याची डेफिनेशन कशी केलेली आहे बघा. इन दिस प्रोसेस विच इन्व्हॉल्व्स द प्रोडक्शन ऑफ द ऑफस्प्रिंग्स बाय द फॉर्मेशन ऑफ फ्युजन ऑफ द गॅमेट. फ्युजन ऑफ द गॅमेट मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट ह्याच्यामध्ये फ्यूज होतात आणि त्याच्यापासून रिप्रोडक्शन जे होत असते त्याला आपण काय म्हणतो तर सेक्शुअल रिप्रोडक्शन. याच्यामध्ये मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट दोन्ही फ्यूज झालेलं आहेत आणि म्हणूनच याला आणखी एक नाव दिलेलं आहे एम्फीमायक्सिस असं सुद्धा म्हणतात. ह्या रिप्रोडक्शनला, सेक्शुअल रिप्रोडक्शनला पण एम्फीमायक्सिस म्हणजे फ्युजन ऑफ टू डिफरंट गॅमेट्स, मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट्स, टू डिफरंट गॅमेट्स फ्यूज होतात म्हणून त्याला एम्फीमायक्सिस असं म्हणतात. ज्या ज्या ॲनिमल्समध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन होत असतं त्याच्यामध्ये पहिल्यांदा जी प्रोसेस होत असते ती म्हणजे सेल डिव्हिजनची आणि सेल डिव्हिजन ही मेओसिस ह्या पद्धतीनं सेल डिवाइड होत असतो. सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये मेओसिस ह्या पद्धतीनं सेल डिव्हिजन होत असतो. इन एव्हरी ऑर्गॅनिझम इन विच सेक्शुअल रिप्रोडक्शन ऑकर्स हॅव्हिंग टू डिफरंट फेजेस इन देअर लाईफटाईम टू फेजेस. फर्स्ट फेज इज ज्युव्हेनाइल फेज. ज्युव्हेनाइल फेज मीन्स द फिजिकल रिप्रेझेंट्स द फिजिकल ग्रोथ फेज. फिजिकल ग्रोथ फेज बघा प्रत्येक सेक्शुअली रिप्रोड्यूस होणाऱ्या ॲनिमल्समध्ये त्याच्या लाईफटाईममध्ये आपण त्याचे दोन फेजेस केलेले आहेत. पहिली फेज जी आहे त्याला म्हटलेलं आहे ज्युव्हेनाइल फेज म्हणजेच फिजिकल ग्रोथ फेज. ही कधी असणार आहे बघा, ॲट द टाईम ऑफ द बर्थ, बर्थपासून सुरुवात होणार आणि ती कधीपर्यंत, ॲट द टाईम ऑफ मॅच्युरिटी, मॅच्युरिटीपर्यंतची जी फेज आहे त्याला आपण ग्रोथ फेज म्हणतो. फिजिकली आपण ग्रोथ होत असतो आणि ह्या फेजलाच आपण काय म्हटलेलं आहे तर ज्युव्हेनाइल फेज. ह्या ज्युव्हेनाइल फेजमध्ये कुठलाही ॲनिमल रिप्रोड्यूस होत नाही, सेक्शुअल या पद्धतीनं कुठलाही ॲनिमल रिप्रोड्यूस होत नाही. त्याच्यानंतर त्याच्या लाईफ सायकलमध्ये येणारी दुसरी फेज जी आहे त्याला म्हटलेलं आहे पण रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज. रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज म्हणजे कुठलाही ऑर्गॅनिझम ज्याला मॅच्युअर होतो त्या मॅच्युअर झाल्यानंतर लास्टपर्यंतची जी फेज आहे त्याला काय म्हटलेलं आहे पण रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज. आणि ह्या फेजमध्ये तो ॲनिमल्स काय होत असतो तर रिप्रोड्यूस होत असतो.
म्हणजे त्याच्या लाईफ सायकलमध्ये कुठल्याही ॲनिमल्सच्या लाईफमध्ये आपल्याला असे दोन फेजेस हे बघायला मिळतात. पहिली जी फेज आहे त्याला ग्रोथ फेज म्हणजेच त्याला ज्युवेलाईन फेज असं म्हटलेलं आहे, आणि त्याच्यानंतर मॅच्युअर झाल्यानंतरची पुढची जी फेज आहे त्याला आपण म्हटलेलं आहे रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज असं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर आता पुढचा पॉईंट आपण बघणार आहे, महत्त्वाचा जो पॉईंट आहे त्याला ह्युमन रिप्रोडक्शन. ह्युमन रिप्रोडक्शन ह्युमन इज द हायेस्ट ॲनिमल्स, हायेस्ट लेवल ऑफ द ॲनिमल्स, अँड देअरफोर ओनली सेक्शुअल रिप्रोडक्शन ऑकर्स इन द ह्युमन बीइंग. देन ह्युमन्स आर सेक्शुअली रिप्रोड्युसिंग ॲनिमल्स. ह्युमन्स सेक्शुअली रिप्रोड्युसिंग ॲनिमल्स आहेत. त्याच्यानंतर ह्युमन्समध्ये मेल आणि फिमेल हे दोन बॉडी असणार आहेत, त्याच्यामध्ये गॅमेट्स तयार होतात. फर्स्ट स्टेप सेक्शुअल रिप्रोडक्शनमधली पहिली स्टेप म्हणजे गॅमेट फॉर्मेशन. द गॅमेट्स दोन प्रकारचे गॅमेट्स असतात, स्पर्म्स अँड एग्स आर प्रोड्युस्ड बाय प्रायमरी सेक्स ऑर्गन्स. मेलमधले सेक्स ऑर्गन स्पर्म तयार करतात, तर फिमेलमधले सेक्स ऑर्गन हे एग तयार करत असतात, आणि त्याच्यानंतर हे स्पर्म आणि एग फ्यूज झाल्यानंतर त्याच्यापासून पुढचं रिप्रोडक्शन हे होत असतं. हे प्रायमरी सेक्स ऑर्गन जे आहेत ते आपण बघितले आता, स्पर्म आणि एग हे प्रायमरी सेक्स सेल आहेत. त्याच्यानंतर बाकीचे ऑर्गन्ससुद्धा त्याला मदत करत असतात, त्याला आपण म्हटलेलं आहे ऑर्गन्स बाकीचे जे आहे त्याला सेकेंडरी सेक्स ऑर्गन असं म्हणतो. जे ऑर्गन्स सेक्शुअल रिप्रोडक्शन होण्यासाठी जे मदत करतात त्याला आपण काय म्हटलेलं आहे तर सेकेंडरी सेक्स ऑर्गन असं म्हणतो. मग त्याच्यामध्ये मेल आणि फिमेलमधले हे सेकेंडरी सेक्स ऑर्गन्स हे वेगळे असणार आहेत. आपल्याला बाहेरूनच कुठलाही मेल बॉडी किंवा फिमेल बॉडी जर बघितले तर आपल्याला त्याच्यामध्ये डिफरन्शिएट करता येत असतो, म्हणूनच त्याला आपण काय म्हटलेलं आहे तर सेक्शुअली डायमॉर्फिझम. डायमॉर्फिझम म्हणजे बाहेरूनच आपल्याला हा मेल आहे की फिमेल आहे हे ओळखता येत आहे. अशा ॲनिमल्सला आपण सेक्शुअली डायमॉर्फिझम असं म्हणत असतो. मेलमध्ये आणि फिमेलमध्ये दोघांच्यामध्ये पण सेकेंडरी सेक्स ऑर्गन्स हे वेगळे असतात, आणि मॅच्युरिटीमध्ये हे सेक्स ऑर्गन हे मॅच्युअर होतात, आणि त्याच्यानंतर आपल्याला सेक्शुअल डायमॉर्फिझम हे दिसायला लागतं. ह्युमन रिप्रोडक्शन जे आहे ते ह्युमन रिप्रोडक्शन मेलमधलं रिप्रोडक्शन रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स हे वेगळं असणार आहेत, आणि फिमेलमधले रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स हे वेगळे असतात. तर पहिल्यांदा आपण डीपमध्ये अभ्यास करणार आहे ते मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. पाच मार्कासाठी हा महत्त्वाचा क्वेश्चन येत असतो. हा क्वेश्चन जर विचारला तर पूर्णपणे त्याची डायग्राम विथ डिस्क्रिप्शन, प्रत्येक पार्टचं डिस्क्रिप्शन हे आपल्याला लिहावं लागतं. तर बघा मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, पहिल्यांदा मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये कुठले कुठले पार्ट्स येतात ते आपण बघूया. इट कन्सिस्ट ऑफ प्रायमरी मेल ऑर्गन्स म्हणजेच त्याला आपण म्हणतो गोनॅड, आणि त्याच्यामध्ये कुठला गोनॅड असणार आहे तर टेस्टीज. मेलमधला जो गोनॅड आहे प्रायमरी सेक्स ऑर्गन जो आहे त्याला आपण गोनॅड म्हणतो, आणि त्याला तो कुठला आहे तर टेस्टीज हा असणार आहे. त्याच्यानंतर त्या टेस्टीबरोबर बाकीचे जे ऑर्गन्स रिप्रोडक्शनमध्ये मदत करतात ते कुठले आहेत बघा. त्याला लागणारे ॲसेसरी ग्लँड्स आहेत, त्याला मदत करणाऱ्या ग्लँड्स आहेत, आणि त्याचबरोबर त्याचे डक्ट्स असणार आहेत. तर हे जे ऑर्गन्स आहेत ते त्याला ॲसेसरी आहेत म्हणजे मदत करणार आहेत. हे जे ऑर्गन्स आहेत ते काही इंटरनल असतात, काही एक्स्टर्नल जिनायटेलिया आहेत, ओपनिंग्स आहेत. तर आता एक एक पार्ट आपण बघत जाणार आहे मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये असणारे एक एक पार्ट्स. तर सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीला जो मेल गोनॅड आहे तो म्हणजे कुठला आहे तर टेस्टीज. मेलमधला सगळ्यात महत्त्वाचा जो गोनॅड आहे तो म्हणजे कोण आहे तर टेस्टीज आहे. तर ह्या टेस्टीजचं पहिल्या तर आपण स्ट्रक्चर बघूया. बघा कुठलाही मेल आपण बघितला तर त्याच्यामध्ये ए पेअर ऑफ टेस्टीज, पेअर ऑफ टेस्टीज, दोन टेस्टीज आहेत राईट आणि लेफ्ट या पद्धतीनं दोन टेस्टीज आहेत. त्याच्यानंतर दुसरा पार्ट आहे मिझोडर्म. हा हे जे टेस्टीज आहेत ते ओरिजिनेट कशापासून होतात सांगितलेलं आहे बघा, मिझोडर्मल इन ओरिजिन. आपल्याला माहीत आहेत आपले तीन लेयर जर्म लेयर जे असतात, सुरुवातीला आपण आपल्या बॉडीचे तीन लेयर्स असतात जर्म लेयर असतात, आणि त्याच्यामधल्या एक्टोडर्म एंडोडर्म आणि मिझोडर्म. त्याच्यामधल्या मिझोडर्म या लेयरपासून ह्या टेस्टीज ह्या तयार होत असतात. त्याच्यानंतर ह्या कुठं असतात बघा, आर फॉर्म इन लोअर ॲबडॉमिनल कॅव्हिटी. सुरुवातीला ह्या टेस्टीज ज्या तयार होत असतात त्यावेळेला त्या कुठं तयार होत असतात तर लोअर ॲबडॉमिनल कॅव्हिटी. ॲबडॉमिनल कॅव्हिटीमध्ये खालच्या साईडला तयार होत असतात. दे आर लोकेटेड इन द पौच कॉल्ड ॲज स्कॉर्टम. बघा ह्या टेस्टीज ज्या असतात त्या
पाउच एका पाउचच्या आतमध्ये असतात आणि त्या पाउचला आपण काय म्हणतो तर स्कॉटम. ही जी मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आहे त्याची डायग्राम बुकमध्ये दिलेली आहे. बघा अशा पद्धतीने ह्या दोन टेस्टीज असतात. त्याच्या बाहेरच्या साईडला आपण जर बघितलं तर ह्या पद्धतीने आपल्याला इपिडायडायमिस दिसतं. त्याच्यानंतर ह्या इपिडायडायमिस पासून जे ओरिजिनेट होत आहे त्याला म्हटलेलं आहे व्हास डिफरन्सिया. त्याच्यानंतर इथं सेंटरला असणार आहे तुमचं युरिनरी ब्लॅडर. त्याच्यानंतर ह्या व्हास डिफरन्सियापासून इथं एक पहिल्यांदा ग्लँड असते सेमिनल ग्लँड. त्याच्यानंतर इथं एक दुसरी ग्लँड आहे प्रोस्टेट ग्लँड. त्याच पद्धतीने इकडच्या साईडला सुद्धा इथं असणार आहे सेमिनल वेसिकलची ग्लँड. त्याच्यानंतर ही ग्लँड इथं ओपन होणार आहे. इथं हा असणार आहे युरेथ्रा. ह्याच्या साईडला ही प्रोस्टेट ग्लँड असणार आहे. त्याच्यानंतर इथं आणखी एक ग्लँड आहे त्याला म्हटलेला आहे काउपर्स ग्लँड. त्याच्यानंतर हा युरेथ्रा, जो आहे तो लास्ट पर्यंत असणार आहे. आणि ह्याच्या बाहेरच्या साईडला जे असणार आहे ते पेनीज असणार आहे. आणि हे पेनीजचं इथं लास्टचं ओपनिंग असणार आहे. तर ह्या पद्धतीनं मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, ह्याच्यामध्ये नावं बघा, हे जे असणार आहे ते युरिनरी ब्लॅडर, आहे. त्याच्यानंतर ही जी ग्लँड आहे ही ग्लँड आहे सेमिनल व्हेसिकल. त्याच्यानंतर ह्या सेमिनल व्हेसिकलची डक्ट आणि व्हास डिफरन्सियाची डक्ट आल्यानंतर इथला जो हा भाग तयार होतो त्याला म्हटलेला आहे इजॅक्युलेटरी डक्ट, त्याच्यानंतर ही जी ग्लँड आहे ही प्रोस्ट्रेट ग्लँड, त्याच्यानंतर ही जी ग्लँड आहे याला म्हटलेलं आहे काउपर्स ग्लँड. त्याच्यानंतर हे असणार आहे पेनिस. त्याच्यानंतर हे जे आहे ते व्हास डिफरन्सिया, त्याच्यानंतर हे जे आहे टेस्टीस. त्याच्यानंतर हे जे आहे ते इपिडायमिस. त्यानंतर हे जेनायटल ओपनिंगचं असणार आहे. हे जे टेस्टीज आहे ते आता तुम्हाला सांगितलं हे एका सॅकमध्ये, पौश लाईफ सॅकमध्ये असतात आणि ह्यालाच आपण काय म्हणतो तर ह्या पद्धतीची ही मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आहे. तुम्हाला बुकमध्ये डायग्राम दिलेली आहे त्याची नावं जी आहेत ती या पद्धतीने आपण सगळी नावं त्याला द्यायची आहे. तर पहिल्यांदा बघा टेस्टीज, ए पेअर ऑफ टेस्टीज आपल्याला डायग्राममध्ये दाखवलेलं आहे. दोन टेस्टीज आपल्याला इथं दिसतात. ह्याचं ओरिजिन जे आहे ते आता तुम्हाला सांगितलं मिझोडर्मल इन ओरिजिन आहे. मिझोडर्म या लेअरपासून हा ओरिजिनेट होत असतो आणि हा कुठं आहे तर ॲबडोमिनल कॅव्हिटीमध्ये लोअर साईडला आहे. ह्या टेस्टीज ज्या आहेत त्या लोकेटेड इन ए पाउच लाईक स्ट्रक्चर आणि त्या स्ट्रक्चरला आपण म्हटलेलं आहे स्कॉटम असं म्हटलेलं आहे. ड्युरिंग अर्ली फिटल लाईफ म्हणजे सुरुवातीला लाईफमध्ये, मेलच्या लाईफमध्ये सुरुवातीला ह्या टेस्टीज ज्या असतात ह्या कुठं डेव्हलप होतात सांगितलेल्या. बघा डेव्हलप इन द ॲबडॉमिन, पोटाच्या कॅव्हिटीमध्ये आतमध्ये सुरुवातीला डेव्हलप होतात आणि त्याच्यानंतर त्या काय होत असतात तर लॅटर दे डिसेंड इन टू द स्कॉटम. त्याच्यानंतर त्या कशामध्ये येत असतात तर इथंपर्यंत वरचा जो भाग असणार आहे तो ॲबडॉमिनमधला असणार आहे, तो बाहेरचा जो भाग आहे तो ॲबडॉमिनच्या बाहेरचा हा स्कॉटमचा भाग असणार आहे. सुरुवातीला ह्या टेस्टीज ज्या असतात अर्ली स्टेप ऑफ द सुरुवातीला फिटसमध्ये कसं कुठं असतात तर या टेस्टीज ॲबडॉमिनमध्ये असतात आणि त्याच्यानंतर ह्या डिसेंट कुठं होतात तर ह्या स्कॉटममध्ये होत असतात. आणि त्या कशाच्या मतीनं, कुठल्या पॅसेजच्या मतीनं डिसेंड होतात सांगितलेल्या. बघा इंग्युनेलल कॅनलच्या मतीनं त्या डिसेंड होत असतात. ही टेस्टी जर आपण मेजर केली तर ह्याची मेजरमेंट काय सांगितलेली आहे बघा, ह्याचा शेप जो आहे तो ओहल शेप आहे. त्याच्यानंतर
4 to 5 सेंटीमीटर लॉन्ग आहे आणि 2 to 3 सेंटीमीटर ह्याची विड्थ आहे आणि थिकनेस जी आहे ती किती आहे तर 3 सेंटीमीटर इन थिक ह्याचा असं मेजरमेंट आहे. त्याच्यानंतर ह्या टेस्टीचा जर आपण टीएस घेऊन बघितला तर त्या टेस्टीच्या आतमध्ये आपल्याला काय काय दिसणार आहेत बघा. कारण हिस्टॉलॉजिकल स्ट्रक्चर, कारण आत्ता सांगितलेलं आहे तुम्हाला प्रायमरी सेक्स ऑर्गन जो मेलमधला आहे तो म्हणजे काय आहे तर टेस्टीज, कारण ह्या टेस्टीजच्या आतमध्येच स्पर्म तयार होत असतात आणि त्यामुळे आपल्याला हिस्टॉलॉजी ऑफ टेस्टी हे बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर बघा, एखाद्या टेस्टीचा आपण टीएस जर घेतला तर त्या टेस्टीजच्या आतमध्ये आपल्याला काय दिसणार आहे, स्ट्रक्चर कशा पद्धतीनं दिसणार आहे हे आपण बघूया. तर बघा, सगळ्यात बाहेरच्या साईडला आपल्याला हे कवरिंग दिसत आहे ट्युनिका अल्विजिनिया, ह्या पद्धतीनं त्याला नाव दिलेलं आहे ट्युनिका अल्विजिनिया, बुकमध्ये नावं दिलेली आहेत बघा. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये आपल्याला असे लोब्युल्स दिसतात, कंपार्टमेंट दिसतात, भरपूर कंपार्टमेंट दिसतात आणि त्या कंपार्टमेंटच्या आतमध्ये आपल्याला हे जे दिसत असतात ह्याला म्हटलेलं आहे सेमिनिफेरस ट्यूब्युल्स. सेमिनिफेरस ट्यूब्युल्स असं म्हणतो. ह्या सेमिनिफेरस ट्यूब्युल्समध्ये ह्या पद्धतीनं हे जर्म लेअर असतात, या पद्धतीने हे जर्म लेअर असतात आणि मध्येच ह्याच्यामध्ये ह्याच्यामधला एक सेमिनिफेरस ट्यूब्युल जर आपण मोठा काढून जर बघितला तर ह्याच्यामध्ये बाहेरच्या साईडला हे जे असणार आहेत ते हे डिप्लॉइड जर्मिनल इपिथेलियम सेल असतात, जर्मिनल इपिथेलियम सेल असतात. आणि त्याच्या आतमध्येच आपण जर बघितलं तर काही काही ठिकाणी आपल्याला ह्या पद्धतीने हे मोठे सेल दिसतात. हे मोठे सेल जे दिसतात ह्या सेलला आपण म्हणतो सर्टोली सेल. सर्टोली सेल, हे सर्टोली सेल जे आहेत ते नरिशमेंटसाठी असतात, ज्याला ह्याच्या आतमध्ये स्पर्म तयार होत असतात त्याला हे सगळे स्पर्म ह्या सर्टोली सेलला अटॅच असतात. आतमध्ये तयार झालेले हे सगळे स्पर्म ह्या सर्टोली सेलला अटॅच होत असतात आणि हे सर्टोली सेल त्याला नरिशमेंट, त्या डेव्हलपिंग स्पर्मला नरिशमेंट करण्याचं काम करत असतो. हे जर्मिनल इपिथेलियमचे जे सेल आहेत डिप्लॉइड असतात, ह्याच्यामध्ये मेओसिस होते आणि ह्याच्यापासूनच स्पर्म हे तयार होत असतात, भरपूर स्पर्म ॲट ए टाइम हे तयार होत असतात. त्याच्यानंतर आतमध्ये आपल्याला आणखी एक प्रकारची सेल दिसतात, ह्या सेल आपण म्हणतो इंटरस्टिशियल सेल. इंटरस्टिशियल सेल, हे जे सेल आहे इंटरस्टिशियल सेल हे काय करत असतात तर मेन सेक्स हार्मोन जे आहेत अँड्रोजन आणि टेस्टेस्टिरॉन नावाचे दोन सेक्स हार्मोन हे तयार करण्याचं काम कोण करत असतात तर हे इंटरस्टिशियल सेल करत असतात. त्या पद्धतीने आपल्याला टीएस ऑफ टेस्टी, ह्या टेस्टीचा आपल्याला टीएस घेऊन बघितला तर त्याच्यामध्ये आपल्याला काय काय दिसणार आहे बघा. बाकीच्या सैका पहिल्यांदा जे कवरिंग आहे त्याला म्हटलेलं आहे ट्युनिका अल्विजिनिया म्हटलेलं आहे. त्याच्या बाहेरच्या साईडला आणखी एक लेअर असतो त्याला ट्युनिका व्हजायनॅलिस आणि आतल्या साईडला जो आहे त्याला ट्युनिका व्हॅस्क्युलॅरिज असं म्हटलेलं आहे. ट्युनिका व्हॅस्क्युलॅरिजपासूनच आपल्याला हे असे भरपूर आतमध्ये कंपार्टमेंट्स लोब्युल्स तयार झालेले दिसतात आणि प्रत्येक लोब्युल्समध्ये असे हे लोब्युल्स जर आतमध्ये आपण बघितले तर जवळपास 200 to 300 टेस्टिक्युलर लोब्युल्स, एका टेस्टीमध्ये आपल्याला 200 to 300 लोब्युल्स हे दिसत असतात. ह्या लोब्युल्समध्ये एका लोब्युल्समध्ये 1 to 4 अशा ह्या सेमिनिफेरस ट्यूब्युल्स असतात. एका लोब्युलमध्ये अशा आपल्याला 3 to 4 सेमिनिफेरस ट्यूब्युल्स दिसत असतात. सेमिनिफेरस ट्यूब्युल्सच्या आतमध्ये जर आपण बघितलं तर बाहेरच्या साईडला जर्मिनल इपिथेलियम सेल आहे, त्याच्यामध्ये मेओसिस घडते आणि त्याच्यापासून स्पर्म हे तयार होत असतात. त्याच्या आतमध्ये जे मोठे सेल दिसतात त्यांना आपण सर्टोली सेल असं म्हटलेलं आहे. हे सर्टोली सेल डेव्हलपिंग स्पर्मला नरिशमेंट करण्याचं काम हे करत असतात. त्या पद्धतीनं हाच हे जे आहे ते हिस्टॉलॉजी ऑफ द टेस्टीज. त्याच्यानंतर आता आपण दुसरा पार्ट बघणार आहे मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममधला ॲसेसरी डक्स. मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये मदत करणारे डक्स कुठले आहेत तर बघा, पहिल्यांदा आतमध्ये ह्या टेस्टीच्या आतमध्ये सेमिनिफेरस ट्यूब्युल्स असणार, त्याच्यामध्ये भरपूर स्पर्म तयार होतात. हे तयार झालेले जे स्पर्म आहेत ते पहिल्यांदा सुरुवातीला कशामध्ये येतात तर हा दुसरा जो पार्ट आहे त्याला म्हटलेला आहे आपण इपिडायडायमिस. इपिडायडायमिस, तर ह्या इपिडायडायमिसमध्ये परत आपल्याला 3 भाग पडलेले आहेत. वरचा जो आहे त्याला म्हटलेला आहे कॅप्यूट इपिडायडायमिस, त्याच्यानंतर मधला जो भाग आहे त्याला म्हटलेला आहे कार्पूस इपिडायडायमिस आणि त्याच्यानंतर लास्टचा जो भाग आहे त्याला म्हटलेला आहे कॅप्यूट इपिडायडायमिस. असे हे इपिडायडायमिसमध्ये 3 भाग पडलेले आहेत. पहिल्यांदा ज्याला टेस्टीजमध्ये स्पर्म तयार होतात ते सगळे स्पर्म्स पहिल्यांदा कशामध्ये येणार आहेत तर अशा ह्या सेमिनिफेरस ट्यूब्युल्स, सगळ्या ट्यूब्युल्स ह्या कशामध्ये ओपन होणार, डक्ट मार्फत ह्या पहिल्यांदा वरचा जो भाग आहे इपिडायडायमिसचा म्हणजे कॅप्यूट इपिडायडायमिसमध्ये पहिल्यांदा हे स्पर्म येणार आहेत.
त्याच्यानंतर इथं आल्यानंतर ते मॅच्युअर होतात आणि त्याच्यानंतर ते कुठल्या मधल्या स्पेसमध्ये म्हटल्यानंतर त्याला म्हटलेलं आहे आपण कॅप्युटिपिडा डायमिस, कार्पुसिपिडा डायमिस ह्याच्यामध्ये येणार आणि त्याच्यानंतर पूर्णपणे मॅच्युअर झालेले जे स्पर्म आहे ते कुठं येणार आहे तर ह्या कॉडाइपिडा डायमिसमध्ये येणार आहे. त्याच्यानंतर ह्या कॉडाइपिडा डायमिसमधून हे स्पर्म जे आहेत ते कुठं जाणार आहे तर वरती ह्या व्हास डिफरन्सिया, आपण नाव दिलेलं आहे त्याला व्हास डिफरन्सिया. सेमिनिफेरस टिब्युल्स इपिडा डायमिसमध्ये ओपन होतात, त्या डक्टला आपण म्हणतो व्हास इफरन्सिया, व्हास इफरन्सिया. आणि त्याच्यानंतर इपिडा डायमिसपासून वरती ॲबडॉमिनमध्ये ही डिश डक्ट केलेली आहे त्याला आपण म्हटलेलं आहे व्हास डिफरन्सिया. हे व्हास डिफरन्सिया जे आहेत ते स्पर्म वरती नेण्याचं काम करतात. त्याच्यानंतर ही जी व्हास डिफरन्सिया आहे ती इथं आपल्याला एका ग्लँडला जॉईन झालेली दिसते. सेमिनल व्हेसिकल नावाची ही जी ग्लँड आहे त्याला ही व्हास डिफरन्सिया जॉईन होते. इथंपर्यंत ही टेस्टी आल्यानंतर इथून हा सेमिनिफेरस सेमिनल व्हेसिकल ह्याच्यामधलं जे सिक्रिशन आहे ते पण ह्याच्यामध्ये येणार आणि त्याच्यानंतर ही कॉमन डक्ट जी तयार होते व्हास डिफरन्सिया आणि सेमिनल व्हेसिकल ह्याच्यापासून ही जी कॉमन डक्ट तयार होते त्याला काय म्हटलेलं आहे तर इजॅक्युलेटरी डक्ट असं म्हटलेलं आहे. तर ह्या इजॅक्युलेटरी डक्टमध्ये हे स्पर्म तर असणारच आहेत आणि त्याच्याबरोबर काय असणार आहे तर सेमिनल व्हेसिकलमधलं सिक्रिशन असणार आहे आणि हे सगळं ओपन कशामध्ये होणार आहे तर ह्या युरेथ्रामध्ये होणार आहे. हा युरिनरी ब्लॅडर आणि त्याच्यापासून हा तयार होणारा हा युरेथ्रा. त्याच्यानंतर बघा इथपर्यंतचा सुरुवातीचा हा युरेथ्रा आहे तो फक्त युरिन पास करण्याचं काम करतो. मात्र ह्याच्यानंतर इथे ही डक्ट ओपन झाल्यानंतर इथला पुढचा जो युरेथ्रा आहे त्याच्यामध्ये युरिन तर असणारच आहे आणि त्याच्याबरोबर काय असणार आहे तर हे सिक्रिशन म्हणजे टेस्टी सेमिनल व्हेसिकल ह्याचं सिक्रिशन. त्याच्यानंतर इथं आणखी एक ग्लँड आपल्याला दिसते प्रोस्टेट ग्लँड, ह्या प्रोस्टेट ग्लँडमधलं सिक्रिशन पण ह्याच्या आतमध्ये जाणार आणि त्याच्यानंतर ही हा जो कॉमन पॅसेज आहे त्याला म्हटलेला आहे आपण युरिनोजेनायटल ट्रॅक्ट, म्हणजे ह्याच्यामध्ये युरिन तर असणारच आहे आणि त्याचबरोबर जेनायटल रिप्रोडक्टिव्ह फ्लुइड पण असणार आहे म्हणून त्याला कॉमनमध्ये आपण काय नाव दिलेलं आहे तर युरिनोजेनायटल ट्रॅक्ट असं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर आणखी एक आपल्याला इथं ग्लँड्स दिसतात काउपर्स ग्लँड्स. पेनिस चालू होण्याच्या अगोदर आपल्याला दोन ग्लँड्स दिसतात त्याला म्हटलेले आपण काउपर्स ग्लँड्स. ह्या काउपर्स ग्लँड्स सुद्धा असेसरी ग्लँड्स आहेत, रिप्रोडक्शनसाठी मदत करणाऱ्या ग्लँड्स आहेत. त्याच्यानंतर ही जी हा जो युरेथ्रा आहे तो पेनिसमधून जातो आणि त्याच्यानंतर हा बाहेर जेनायटल ओपनिंगने हा ओपन होत असतो. तर ह्याच्यामध्ये आपण आता एक एक बघत जाणार आहे. पहिल्यांदा ग्लँड्स ज्या बघणार आहेत त्याच्यामधली पहिली ग्लँड्स आपण बघूया सेमिनल व्हेसिकल. ह्याच्यामध्ये कुठलं फ्लूड असतं आहे, त्याचं नेचर कसं असतं आहे हे आपल्याला बघायचं आहे. बघा मेल ॲसेसरी ग्लँड आहे, पहिली ग्लँड बघितली आपण सेमिनल व्हेसिकल, टू पेअर्स म्हटलेलं आहे. म्हटल्यानंतर आपल्याला डायग्राममध्ये दाखवलेलं आहे सेमिनल व्हेसिकल्सच्या दोन ग्लँड्स दिसतात आपल्याला ह्याच्यामध्ये आणि ह्या कुठं आहेत तर पोस्टेरियर टू द युरिनरी ब्लॅडर. हा युरिनरी ब्लॅडर आहे, त्याच्या पाठीमागच्या साईडला आपल्याला ह्या दोन ग्लँड इथं दिसत असतात. ह्या सेमिनल व्हेसिकल हे सेमिनल व्हेसिकल ग्लँड ज्या आहेत त्या सेमिनल फ्लूड तयार करत असतात. ह्या फ्लूडमध्ये काय काय असणार आहे बघा, त्याच्या आतमधलं जे फ्लूड आहे त्याला सेमिनल फ्लूड म्हणतात. विच कंटेन कुठले कुठले आहेत त्याच्यामध्ये सबस्टन्स आहेत बघा, तर सेमिनल फ्लूड जो आहे त्याच्यामध्ये तीन प्रकारचे सबस्टन्स असतात. पहिला जो सबस्टन्स आहे फ्रुक्टोज, दुसरा जो सबस्टन्स आहे त्याला फायब्रिनोजेन असं म्हटलेलं आहे, तिसरा जो आहे तो प्रोस्टोग्लँडिन. ह्या पद्धतीचे तीन सबस्टन्स हे असतात. सेमिनल व्हेसिकलपासून आलेला हा जो फ्लूड आहे तयार होणारा बाहेर पडणारा जो असतो तो सिमेन असतो. त्या सिमेनमध्ये ह्याचं कॉन्ट्रीब्युशन किती असतं आहे बघा, तर ह्या सिमेनमध्ये सेमिनल व्हेसिकल ह्याच्यामधला फ्लूड जो आहे त्याचं कॉन्ट्रीब्युशन जे असणार आहे ते 60% कॉन्ट्रीब्युशन हे कशाचं असणार आहे तर सेमिनल फ्लूडचं असणार आहे. फ्रुक्टोज हा काय करतो बघा, फ्रुक्टोज प्रोव्हाइड एनर्जी फॉर स्पर्म. हा फ्रुक्टोज जो आहे तो फ्रुक्टोज प्रोव्हाइड एनर्जी फॉर द स्पर्म मुवमेंट, कारण हा स्पर्म हा मुव्हेबल आहे, हां ह्याची मुवमेंट होत असते आणि ह्याची मुवमेंट होण्यासाठी त्याला जी एनर्जी लागते ही एनर्जी प्रोव्हाइड करण्याचं काम हे कोण करत असतो तर हा फ्रुक्टोज करत असतो. त्याच्यानंतर दुसरा सबस्टन्स जो आहे तो फायब्रिनोजेन. हा फायब्रिनोजेन कशासाठी आहे बघा, हा फायब्रिनोजेन कशाचं काम करतो, कोॲग्युलेट द सिमेन. हा सिमेंट बाहेर पडल्यानंतर त्याचं कोॲग्युलेशन करण्याचं काम हे कोण करत असतो तर फायब्रिनोजेन करत असतो. आणि त्याच्यानंतर तिसरा सबस्टन्स त्याच्यामध्ये जो आहे तो प्रोस्टोग्लँडिन. हा काय करतो तर फास्टर मुवमेंट ऑफ द स्पर्म, स्पर्मची फास्ट मुवमेंट होण्यासाठी टुवर्ड्स द एग, कारण हा फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये इंटर केल्यानंतर एगपर्यंत पोहोचण्यासाठी त्याची जी मुवमेंट व्हायची असते ती फास्टर करण्याचं काम हे कोण करत असतो तर हा
प्रोस्टोग्लैंडीन करो। हा पद्धतिन ही पहली ग्लैंड अपन बगित सेमिनल वेसिकल। त्याच्यानंतर दुसरी ग्लैंड अपन बगना है प्रोस्टेट ग्लैंड। तर ही प्रोस्टेट ग्लैंड कशी आहे बघा, इट इज लार्ज मोठी ग्लैंड आहे, सेमिनल वेसिकल पेक्षा पण मोठी आहे, मात्र ही सिंगल ग्लैंड आहे। सेमिनल वेसिकलच्या दोन ग्लैंड दिसतात, प्रोस्टेट ग्लैंड ही सिंगल ग्लैंड आहे, मेड अप ऑफ 20 to 30 लोब्स। त्याच्यामध्ये आपल्याला लोब्स दिसतात आणि जवळपास किती लोब्स सांगितलेले आहेत तर 20 to 30 लोब्स। अँड इट इज लोकेटेड कुठं आहे सांगितलेलं आहे बघा, अंडरनीथ द युरिनरी ब्लॅडर, युरिनरी ब्लॅडरच्या खालच्या साईडला असणार आहे। त्याच्या भोवती नका असणार आहे बघा, इट इज सराउंडेड बाय युरेथ्रा, युरेथ्रानी सराउंड होत असणार आहे, युरेथ्राच्या भोवती ही सराउंड, आतमध्ये सेंटरला आपल्याला युरेथ्रा दिसतो आणि युरेथ्राच्या भोवतीनी ही आपल्याला प्रोस्टेट ग्लँड ही दिसत असते। त्याच्यानंतर ही कशा ती प्रोस्टेट ग्लँड काय रिलीज करत असते बघा, रिलीजेस ए मिल्की व्हाईट अँड स्लाइटली ॲसिडिक प्रोस्टेट फ्लूड। मिल्की व्हाईट आणि स्लाइटली ॲसिडिक फ्लूड आहे, त्या फ्लूडला आपण म्हटलेलं आहे प्रोस्टेट फ्लूड। आणि हा फ्लूडसुद्धा कशामध्ये जात असतो तर ह्या युरेथ्रामध्ये जात असतो। म्हणजे पहिल्यांदा युरिनर व्हास डिफरन्सामधून स्पर्म आलेल्या आहेत, त्याच्यानंतर दुसरा पार्ट आला तो सेमिनल वेसिकलचा फ्लूड आला, आता त्याच्यानंतर युरेथ्रामध्ये तिसरा पार्ट आला तो म्हणजे कुठला आला तर ह्या प्रोस्टेट ग्लँडचं फ्लूड, म्हणजे त्याला प्रोस्टेट फ्लूड असं म्हटलेलं आहे। आता ह्या फ्लूडमध्ये काय असणार आहे बघा, ह्याचं कॉन्ट्रीब्युशन ह्या सिमेंटमध्ये किती असणार आहे तर अबाउट 30% व्हॉल्यूम ऑफ द सिमेंट, टोटल सिमेंट जेवढं बाहेर पडतं आहे त्याच्या 30% हे कशाचं असणार आहे तर ह्या प्रोस्टेट फ्लूडचं असणार आहे। ह्या प्रोस्टेट फ्लूडमध्ये कुठले कुठले सबस्टन्स आहेत बघा, ॲसिडिक नेचर म्हटलेलं आहे ह्याचं, म्हणजे ह्याच्यामध्ये ॲसिडिटी आहे। कुठले कुठे ॲसिड आहेत बघा, पहिलं ॲसिड सांगितलेलं आहे सायट्रिक ॲसिड आहे, दुसरं आहे ॲसिड फॉस्फेटेज आहे, अँड व्हेरियस टाईप्स ऑफ एन्झाईम्स, दोन प्रकारचे ॲसिड्स आहेत आणि त्याच्यावर बाकीचे एन्झाईम्स आहेत। द ॲसिड प्रोस्टेज प्रोटेक्ट द स्पर्म, प्रोस्टेट ॲसिड जो आहे तो कशाचं काम करतो बघा, प्रोटेक्ट द स्पर्म फ्रॉम द ॲसिडिक इन्व्हायरमेंट ऑफ द व्हजायना। फीमेल रिप्रोडक्टिव ऑर्गन आहे हा व्हजायना, त्याच्यामधलं जे ॲसिडिक मीडियम आहे त्याच्यापासून प्रोटेक्शन करण्याचं काम हे कोण करत असतो तर हा फॉस्फेट ॲसिड हा करत असतो। ह्या पद्धतीने ही दुसरी ॲसेसरी ग्लँड झाली। त्याच्यानंतर आता तिसरी ग्लँड आपण मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममधली तिसरी ग्लँड बघणार आहे, काउपर्स ग्लँड। काउपर्स ग्लँड इथं आपल्याला दिसते, ही काउपर्स ग्लँड सुद्धा पेअरमध्ये आहेत, म्हणजे दोन आपल्याला दिसतात बघा। ह्या कशा आहेत, छोट्याशा ग्लँड आहेत, स्मॉल आहेत, ह्याचा शेप जो आहे तो पी साईजड आहेत, पीच्या साईजमध्ये असणार आहेत, पेअर्ड ग्लँड आहेत, दोन आहेत, कुठं असणार आहेत बघा, सिच्युएटेड ऑन द आयदर साईड ऑफ द युरेथ्रा, युरेथ्राच्या दोन्ही साईडला आपल्याला ह्या दिसतात, हा मधून असणारा युरेथ्रा ह्या युरेथ्राच्या दोन्ही साईडला आपल्याला ह्या दोन ग्लँड्स काउपर्स ग्लँड ह्या दिसत असतात। आता ह्याच्यामधलं सिक्रिशन हे कसं असणार आहे बघा, पण आताच सांगितलं प्रोस्टेट ग्लँडमधलं सिक्रिशन हे ॲसिडिक आहे, मात्र काउपर्स ग्लँडमधलं सिक्रिशन हे अल्कलाईन आहे। तर बघा, अल्कलाईन सिक्रिशन आहे, व्हिस्कस आहे म्हणजे घट्ट आहे, हा व्हिस्कस आहे, म्युकस लाईक आहे, म्युकस फ्लूड आहे, विच ॲक्ट ॲज ए ल्युब्रिकंट ड्युरिंग कॉप्युलेशन। कॉप्युलेशनच्या वेळेला ल्युब्रिकेशनचं काम हे कोण करत असतो तर हा फ्लूड करत असतो, काउपर्स ग्लँडमधला फ्लूड करत असतो, अल्कलाईन इन नेचर असं म्हटलेलं आहे। त्याच्यानंतर हे जे सगळं सिक्रिशन आहे, स्पर्म विथ सेमिनल फ्लूड विथ प्रोस्टेट फ्लूड आणि त्याच्यानंतर हा काउपर्स फ्लूड, ह्या सगळ्यांचं सिक्रिशन मिक्स होऊन त्याच्यापासून काय तयार होत असतो तर हा सिमेंट तयार होत असतो। तर हा सिमेंट जो असणार आहे हा कसा असणार आहे बघा, इट इज व्हिस्कस आहे, अल्कलाईन आहे, मिल्की फ्लूड आहे, त्याचा पी एच जर आपण बघितला, सिमेंटचा पी एच हा किती असणार आहे बघा, 7.2 to 7.7 एवढा हा त्याचा पी एच असतो, म्हणजे अल्कलाईन इन नेचर आहे। इजॅक्युलेटेड बाय द मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम ह्याला इजॅक्युलेट करत असते। नॉर्मली काय सांगितलेलं आहे बघा, 2.5 to 4 ml ऑफ सिमेंट इज गिवन आउट ड्युरिंग सिंगल इजॅक्युलेशन। एका सिंगल इजॅक्युलेशनमध्ये किती एम एल सांगितलेलं आहे बघा, 2.5 to 4 ml सिमेंट हे बाहेर पडत असणार आहे। आणि ह्या एवढ्या सिमेंटमध्ये काय सांगितलं बघा, नियर अबाउट 400 million स्पर्म्स आर प्रेझेंट। ह्या सिमेंटमध्ये जवळपास 400 स्पर्म हे प्रेझेंट असतात। ह्या पद्धतीनं हा सिमेंट झाला। त्याच्यानंतर लास्टचा पॉईंट मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममधला येतो, तो म्हणजे एक्स्टर्नल जेनायटेलिया। ह्याच्यामध्ये कोण असणार आहे बघा, एक म्हणजे हा पेनीज असणार आहे आणि त्याच्यानंतर दुसरा जो असणार आहे तो आपण सांगितला मगाशी हा स्कॉर्टम, हे दोन जेनायटेलिया आहेत। तर पेनीज हा मेल पॉप्युलेटरी ऑर्गन आहे। त्याच्यानंतर
कॉप्युलेशनसाठी हा मदत करतो. त्याच्यानंतर दुसरा जो ऑर्गन आहे जिनायटेलिया स्कॉर्टम, तर हा स्कॉर्टम हा कशापासून बनलेला आहे बघा, लूज पाउच आहे, पिगमेंटेड स्किनपासून बनलेला आहे आणि बिहाइंड द पेनिस, पेनिसच्या पाठीमागच्या साईडला हे पाउच असतात. त्याच्यानंतर हे स्कॉर्टम कशासाठी महत्त्वाचे आहेत बघा, स्कॉर्टम मगाशी सांगितलेलं आहे, ह्या स्कॉर्टमच्या आतमध्ये टेस्टीज असतात आणि ह्या टेस्टीजमध्ये स्पर्म तयार होत असतात. आपलं नॉर्मल बॉडी टेम्परेचर जेवढं आहे त्याच्यापेक्षा टेम्परेचर कमी ठेवण्याचं काम हे कोण करत असतात, तर हे स्कॉर्टम. आणि आपल्या नॉर्मल बॉडी टेम्परेचरला स्पर्म तयार होत नाही, त्याच्या खाली टेम्परेचर लागतं आहे आणि ते टेम्परेचर मेंटेन करण्याचं काम हे कोण करत असतात, तर हे स्कॉर्टम करत असतात. म्हणूनच त्या स्कॉर्टमचं फंक्शन काय सांगितलं बघा, दिस हेल्प इन द मेंटेनिंग ऑफ द टेम्परेचर ऑफ द टेस्टीज. किती टेम्परेचर सांगितलं आहे बघा, 2 to 3 सेंटीमीटर लोअर दॅन द नॉर्मल बॉडी टेम्परेचर. आपल्या नॉर्मल बॉडी टेम्परेचरपेक्षा 2 ते 3 डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर कमी करण्याचं काम हे कोण करत असतो, तर हा स्कॉर्टम करत असतो. आणि हे टेम्परेचर कमी कशासाठी लागतं आहे बघा, नेसेसरी फॉर द स्पर्मॅटोजेनेसिस. टेम्परेचर कमी असेल तरच ह्या सेमिनिफेरस ट्यूबल्समध्ये स्पर्म तयार होतात आणि त्या प्रोसेसलाच आपण स्पर्मॅटोजेनेसिस म्हणतो. म्हणजे स्पर्मॅटोजेनेसिसची प्रोसेस ही फक्त ह्या लोअर टेम्परेचरलाच घडू शकते आणि ते मेंटेन करण्याचं काम हे कोण करत असतो, तर हा स्कॉर्टम करत असतो. तर ह्या पद्धतीने ही मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम झाली. बघा, 5 मार्कासाठी हा क्वेश्चन विचारला जातो. मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम विचारली तर ह्याच्यामध्ये पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाची म्हणजे डायग्रॅम विथ लेबल, सगळे लेबल असले पाहिजे त्याच्यामध्ये. ही सिस्टीम कशी आहे बघा, सगळ्यात महत्त्वाचा पार्ट ह्याच्यामध्ये मेल गोनॅड जो आहे तो म्हणजे टेस्टीस, ह्या ॲबडॉमिनच्या बाहेरच्या साईडला आहेत, स्कॉर्टम सॅकमध्ये आहेत. ह्या टेस्टीजचा टीएस आपण सांगितलेला, हिस्ट्रॉलॉजी ऑफ टेस्टीज, ह्याच्यामध्ये सेमिनिफेरस ट्यूबल्स कशा आहेत, त्याच्यामधले सेल स्पर्म कसे तयार होतात. हे स्पर्म पहिल्यांदा इपिडायडायमिसेमध्ये येणार, त्याच्यानंतर ह्याचे 3 भाग, त्याच्यानंतर व्हास डिफरन्स यामध्ये येणार, हे वरती ॲबडॉमिनमध्ये नेले जातात. तिथं सेमिनल वेसिकल ह्याचं फ्लूड ह्याच्यामध्ये इन्क्लूड होणार आणि ही जी डक्ट तयार होते त्याला इजॅक्युलेटरी डक्ट, ही ओपन कशामध्ये होणार, तर युरेथ्रामध्ये होणार. दुसरी ग्लँड आहे प्रोस्टेट ग्लँड, हे ग्लँडचं सिक्रिशन, त्याचं सिक्रिशन पण युरेथ्रामध्ये ओपन होणार. त्याच्यानंतर तिसरी ग्लँड आहे काउपर्स ग्लँड, ह्याच्यामधलं सिक्रिशन हे पण युरेथ्रामध्ये ओपन होणार आणि हे जे सगळं सिक्रिशन आहे त्याच्यापासून हा सिमेन तयार होतो आणि तो बाहेर पडत असतो. त्याची क्वांटिटी, त्याच्यामध्ये असणारे स्पर्म्स, हे सगळं आपल्याला त्याच्यामध्ये लिहायला आलं पाहिजे.